हाय मित्रांनो, मॅंगो किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलेलो फायर विंग्स उल्हासनगरला 5 टाईपचे फूड आपल्याला दिलेले आहे. त्यानंतर फर्स्ट चिकन बार्बिक्यू विंग्स आहे, नंतर मॅक्सिकन मीट, चिकन स्टिक्स, चिकन बर्गर, चिकन रोल आणि हे प्रोटीनमध्ये आपल्याला दिलेले आहे ते लेमन मिंट मोजितो. आपण स्टार्ट चिकन विंग्सपासून करूया. मॅक्सिकन स्टिक्स या बोनलेस आहेत, प्लस याच्यावर स्पायसेस आहेत. ते बघा, तुम्ही बघू शकता. हां, आणि तिखट आहे ॲक्च्युअलमध्ये. लेमन मिंट बोलतो, जरा तिखट झालं म्हणून त्याच्यासाठी. मस्त आहे. हे तिखट असल्यामुळे सेकंड आपण बर्गर. तो मित्रांनो, उल्हासनगरमध्ये फायर विंग्स आहे. त्यात आता मी 5 डिश टेस्ट केलेल्या आहेत. तर त्या 5 डिश बेस्ट होत्या. तर तुम्हाला पण एकदा फॅमिलीसोबत इथे येऊन एकदा व्हिजिट दिली पाहिजे. हे जे फूड आहे हे बाकीच्या जॉईंट्सपेक्षा खूप स्वस्त आहे. तर तुम्ही एकदा ट्राय करा. त्याचबरोबर मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.